नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रवींद्र शिंदे, असोसिएट प्रोफेसर छातीरोग विभाग, डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय नाशिक। आज आपण कफ एटिकेट्स या विषयावर बोलणार आहोत। कफ एटिकेट्स म्हणजे आपल्याला खोकला आला, शिंका आल्या तर काय करायचं, आपल्या खोकल्याने, आपल्या शिंकेतनं आपल्या शेजारी बसणाऱ्या लोकांना जंतूंचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण काय काळजी घ्यायची, याला आपण कफ एटिकेट्स असे म्हणतो। याच विषयावर आज आपण बोलणार आहोत। तर नेहमी संसर्गजन्य आजार जे असतात तर ते आपल्या खोकल्यातनं, शिंकेतनं जे जंतू बाहेर पडतात त्यामुळे शेजारच्या किंवा समाजातील इतर व्यक्तींना पसरतात। म्हणून त्या दृष्टीने आपण काय उपाययोजना केली पाहिजे, ते कसं आपल्याला ती जी चेन आहे ती आपल्याला कशी खंडित करता येईल हे आज आपण समजून घेऊया। तर शक्यतो जेव्हाही आपण गर्दीच्या ठिकाणी असू त्यावेळेला जर आपल्याला खोकला किंवा शिंका आली तर आपल्याकडे जो रुमाल असेल त्या रुमालाने आपलं नाक किंवा तोंड हे दोघांवरती तो ठेवायचा आहे, जेणेकरून जी शिंका आहे ते जंतू जे आहेत तिथे जाळले जातील आणि ते वातावरणात पसरणार नाहीत आणि इतरांना आपल्यापासून जंतू संसर्ग हा होणार नाही। चुकून आपल्याकडे हँडकरचीप, रुमाल काही नसेल तर आपलं जे मनगट आहे, मनगट आणि कोपर याच्या मधला जो भाग आहे तो अशा पद्धतीने तुम्ही नाकावर आणि तोंडावर धरायचा आहे, जेणेकरून आपल्या पासून दुसऱ्यांना जंतू संसर्ग हा होणार नाही। तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, हे सगळं झाल्यानंतर आपण आपले जे हात आहेत हे नेहमी स्वच्छ साबण आणि पाण्याने हे वेळोवेळी धुतले पाहिजे। तसेच ज्या ठिकाणी सॅनिटायझर अवेलेबल असेल त्या ठिकाणी सॅनिटायझरचा वापर आपण हातासाठी हा केला पाहिजे। त्याने आपल्या हाताला लागलेले जे जंतू असतात ते ज्या आपल्या खुर्चीला किंवा आपण ज्या ठिकाणी बसतो त्या भागाला जर आपले हात लागले तर ते हात आपले त्या हातापासून त्या भागावर जंतू पसरणार नाही। तर या सर्व काळजी आपण घेतली पाहिजे आणि या दृष्टीने संसर्ग फैलावू नये त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत। आता सध्या कोरोनाची जी परिस्थिती चालू आहे त्या निमित्ताने हे फार महत्त्वाचं आहे। कोरोना संदर्भात बोलायचं ठरलंच तर सोशल डिस्टन्सिंग, तसं दोन माणसांमध्ये, दोन व्यक्तींमध्ये जे अंतर आहे ते कमीत कमी 6 फुटाचं ठेवून आपण चाललं पाहिजे, बसलं पाहिजे। त्याच्याने सुद्धा हा संसर्गजन्य आजार रोखण्यासाठी मदत होते। हे जे काही आपण नियम पाळतोय ज्याला आपण कफ एटिकेट्स म्हणतो, ह्या कफ एटिकेट्सच्या नियमाने टीबी असेल, कोरोना असेल, तसेच स्वाईन फ्लू असेल, निमोनिया असेल, हे बरेचसे संसर्गजन्य आजार रोखण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचा फायदा हा होतो आहे। धन्यवाद।